अल्पसंख्याक मंत्री नवाब मलिक यांच्या अटकेच्या निषेधार्थ आमदार बाबासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी सरकारच्या वतीने केंद्र सरकारचा जाहीर निषेध करण्यात आलाय. 25 फेब्रुवारी 2022 रोजी तहसील कार्यालय अहमदपूर येथे आमदार बाबासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी सरकारच्या वतीने केंद्र सरकारचा जाहीर निषेध करत धरणे आंदोलन करण्यात आले. या प्रसंगी अहमदपूर व चाकूर तालुक्याचे आमदार बाबासाहेब पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष शिवानंद हेंगणे, काँग्रेस जिल्हा सरचिटणीस सामजी महाजन, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष शिवाजीराव देशमुख, काँग्रेस तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट हेमंत पाटील, तालुका अध्यक्ष विलास पवार, राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हा अध्यक्षा मीनाक्षीताई शिंगाडे, माजी सभापती चंद्रकांत मध्ये, शहराध्यक्ष अझहरभाई बागवान, उपाध्यक्ष निवृत्तीराव कांबळे, जिल्हा परिषद सदस्य माधवराव जाधव, माजी सभापती शिवाजीराव खांडेकर, सिराज जहागीरदार, विकास महाजन, दिनकर पाटील, तुकाराम पाटील, अभय मार्कले, शाहूताई कांबळे, सरस्वती कांबळे, अशोक सोनकांबळे आदी मान्यवर नगरसेवक व महाविकास आघाडी सरकारचे सर्व पदाधिकारी उपस्थित राहिले. जागृत महाराष्ट्र न्यूज, दिलीप मोरे, अहमदपूर. ताज्या अपडेट्ससाठी जागृत महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.